नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. तरी RX135 तिचं पूर्ण इंजिन आपण फिटिंग करणार आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये याचं इंजिन आपण ओपन केलेला व्हिडिओ झाला आहे आपला, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. तर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर पाहूयात आपण तिचं इंजिन फिटिंग करून घेऊयात. तर ही गिअर नाल आहे, ती पण घासली होती, ही एक चेंज करायची आपल्याला. हा 3 नंबरचा गिअर आहे, हा पण घासला गेला तर हा पण चेंज करायचा आहे. हा याचा जॉईंट गिअर आहे, हा पण एक बाजूने घासला गेला तर हा पण चेंज करायचा आहे. तर आता ते लॉकडाऊन असल्यामुळं इथे आपल्याकडे स्पेअर पार्ट अवेलेबल नव्हते. तर हा गिअर बॉक्स मी यूजमध्ये चांगल्या गाडीचा होता, सेकंड हँडमध्ये आणला आहे मी नानापेठमधून. कंडिशन चांगली याची, तर हा यूज करणार आहे आपण. आणि ही गिअर नाल होती 1 नंबरची, तर ती एक चेंज करायची होती आपल्याला, ती पण चेंज करून घेऊ. ती पण सेकंडमध्ये भेटली. हा पिस्टन नवीन आहे, 75 mm पिस्टन आहे. हा बोर करून घेतला आपण, गोएट्सचा आहे, गोएट्स कंपनीचा. 135मध्ये गोएट्सच चांगला आहे. आणि हा क्रँक, याचा कनेक्टिंग रॉड आपण चेंज करून घेतला, याला पण प्ले आलेला होता. तर आता इंजिन खोलल्यामुळं आपण तो पण चेंज करून घेतला. बाकी ही क्रँक बेरिंग आहे, स्पेशल बेरिंग आहे, C4ची 6205ची एस्केप कंपनीची बेरिंग आहे ही. आणि त्याची अपोजिट साईडची ही 6304 ही C3 येते. याचा एस्केपचा कॉम्बोच येतो RX135 आणि RX100साठी.
अशा प्रकारे आपलं आता इंजिन फिटिंग झालेलं आहे आणि आपण आता टेस्ट ड्राईव्ह घेऊन बघूयात, चालून बघूयात गिअरचा प्रॉब्लेम आपला सॉल्व झाला आहे की नाही. अशा प्रकारे आपला प्रॉब्लेम, तिसऱ्या गिअरचा प्रॉब्लेम सॉल्व झाला आहे. गाडीचा पिकअप वगैरे पण खूप छान झाला आहे. आणि आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.